दौंड तहसीलदार यांना चंदन चोरांचे आव्हान. तहसील कार्यालयाच्या आवारातील दोन चंदनाची झाडे गेली चोरीला. दौंड तहसील कार्यालयाच्या आवारात असलेल्या दोन चंदनांची झाडे 2 जुलैच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरी केली असल्याचं 3 जुलै रोजी सकाळी लक्षात आलं. त्यामुळे दौंड तहसीलदार संजय पाटील यांनी अज्ञात चोरांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा याबाबत 2 पोलिसांना पत्र दिलं आहे. यापूर्वी देखील तहसील आवारातून वाळूने भरलेल्या जप्त केलेल्या गाड्या पसार झाल्या आहेत. दौंड तहसीलदार सचिन आखाडे यांची बॅग आणि लॅपटॉप कार्यालयातून चोरांनी चोरून नेली होती. त्यामुळे दौंड तहसील कार्यालयावर चोरांचं आव्हानच आहे असंच म्हणावं लागेल. प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, News Today 24, दौंड. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.